नमस्ते सर्वांना. आज आम्ही परत बाहेर चाललो आहे म्हणजे आम्ही आजी आत्याच्या घरी चाललो आहे. आजीला बघायला जरा काय झालं माहिती आहे का, आजीला आत्याने 2 वेळा डॉक्टरकडे सुद्धा नेलेलं आहे. जरा तब्येत कमी झाली आहे, एवढी पण खराब नाही पण थोडीशी कमी झाली आहे. तर आता आपण आहोत ना रत्नागिरीमध्ये, तर आजीला बघायला सुद्धा जाऊया. आज काजलने बघा तुमचं ऐकलेलं आहे कमेंट, आम्ही नेहमी तुमची फॉलो करतो आणि ऐकतो सुद्धा. इकडे काजलने बघा स्कार्फ घेतलेला आहे ना, कशी वाटते? न विसरता स्कार्फ घेतलेला आहे. चला जाऊया. आणि ते बघा आपण आपली ॲक्टिवा पण कशी एकदम मस्त ठेवलेली आहे कवर घालून. आणि तिकडे आपली कारसुद्धा. बुबू, हे बुबू आम्ही आलो हा जाऊन, तू बसून राहा, आम्ही जाऊन आलो. हां हां, तुला आणतो चिच्चे घेऊन येतो, आम्ही खाऊ घेऊन येतो बुबूला. उठली उठली बुबू, दाढी झाली तू. बुबूला राग आला बघा, आमच्या बुब्बूला जरा राग आलेला आहे. बुब्बू कशी झाली? बुब्बू आमच्यासाठी जाडी झालेली आहे थोडीशी. चला जाऊया. नमस्ते सर्वांना. आत्ता बघा आम्ही आजीच्या घरी आलेलो आहे आणि आतमध्ये आजी झोपलेली आहे, जरा रेस्ट करते. आणि काजल आजीच्या इकडे आहे आणि आत्या आतमध्ये काम करते. तुमचे कुठे औषध दाखवा. अर्धी घेतली 2 दिवस, कालपासून बंद केली. 2 दिवसाचं औषध पण पॉवरफुल एका दिवसाचे तुम्ही त्या रुमाल मध्ये औषधं ठेवता? ते आता माझी बांधलेली अजून फोडलेली नाही. तर हा तेल कसला? ते कोणी दिला होता मला, आणला नाही. ते वरती असे हे होत ना. आजीला किती इंजेक्शन दिले टोटल? 2 झाली. कधी घेत नाही, काय घेत नाही. कंबर दुखतं म्हणून घेत. हे कसं घ्यायचं दाखवा मला. ही अक्की घ्यायची आहे रात्री आणि मी दाखवते. जा. ही दुपारची आहे, ही दुपारची. आणि हे 1 गोळी 4 तुकडे करायचे, पाव भाग घ्यायचा. बापरे, एवढी कमी देतो? हा कमी, 500 पावर आहे वाटतं ती. आणि ही दिवसात 2 आहे, ते सकाळी रात्री. आणि ह्या 2 टाइम आहेत. मग बरा वाटला, तू म्हटलंच ना तुमचं हे करते. मग शुभेच्छा तुका बाय. मग आशीर्वाद तुका. हो, आम्ही माझी आई कशी आजी झाली महान म्हातारी, तशी तू पण नांद्याबाट घेऊन जा. नात्रा बित्रा सगळा चांगला, संत्रा सगळा संत्रा खाऊन घेऊन चांगली. मम्मी हाक मारताय पप्प्या. मम्मी, आजीला घेऊन येऊ का मुंबईला? होय, येतो. हा येईन. चाव म्याव घेऊन येतो. नाही, चला आत्ता चला. नवीन बाटली आणणार. नाव काय बघितलं काय? हा बघितलं. ती बाटली आणतो का? आजी बाटली दाखव. हा ठीक आहे. खोका दिलेला एक बाईन नेला ना आपल्याला. मेडिकल छोटूसे पाय आहे ना. होय, छोटूसे पाय. वासून जसं माणसाचं वय वाढत जातो ना, तेवढा माणूस लहान होत जातो. लहान होता हो, है ना. म्हणजे बारीक बॉडीनी पण लहान होतो आणि मग मस्करी पण म्हणजे लहानच होत जातं सर्व वयात. हा चोल पूर्ण खाली पर्यंत. काजल ते ह्याच्या खाली पण खाली ठेवू काय? नाही राहू दे अशी राहू दे. हाईटला मिळेल ना. मग थांबा, हे खाली पाय चोल्याने कसं जरा बरे. तुमच्या पायालाच पेटक्या येतात ना. हा इकडे शिरेकला तालुवा नको घासू, लावून दे. तालुव्यात नको, धुलेले आहेत. चला या.
तुझा किच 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 बघ कसं पित आहे, कसं पित आहे. चिक चिक. बघू दूध पितो. येऊ द्या, येईल गाडी. काय येऊ द्या पाठी, येऊ द्या. सिमेंट. मूस कवे किती येते काय काय खाली गेलेले आहेत. हे बघा, तिकडे ग्रिल ठेवले तिकडे आणि इथे ठेवलेले है ना. नमस्ते सर्वांना. आज मी तुम्हाला सुकं चिकन कसं बनवतात ते दाखवते. इथे मी 300 ग्राम चिकन घेतलंय, चांगलं धुवून घेतलंय आणि हे बोनलेस आहे. इथे मसाले बघूया आपण. हा लाल मसाला आहे आपला घरातला, हा सुद्धा तिखट मसाला आहे, घरातलाच आहे. गरम मसाला थोडासा घेतला आहे, धनापूड घेतली आहे, हळद, बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे, ह्या काळी मिरी पावडर आहे थोडी, आणि हा जिरा मसाला, आणि हे आपलं चवीपुरतं मीठ. आणि इथे आपण एक अंडं घेणार आहे फेटून चिकनसोबत, आणि थोडासा लेमन ज्यूस आहे, आणि इथे आलं लसणाची पेस्ट आहे. आता हे सगळं साहित्य आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्याआधी मी चिकन ह्याच्यात टाकते, त्यानंतर हे आलं लसूण पेस्ट आहे ते मी टाकते, 1 चमचा घेतला आहे, आणि हे लिंबूचा ज्यूस आहे ते टाकते. आणि आपण आता इथे सगळे मसाले टाकूया. हा सगळा मसाला टाकायचा आहे ह्याच्यात, कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. हा बघा, हा सगळा मसाला कोथिंबीर वगैरे सगळी ह्याच्यात टाकलेली आहे. आणि आता आपण हे एक अंडं जे घेतलं आहे आपण हे घ्यायचं आहे, हे बघा ह्याच्यात टाकायचं आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता हे बघा, हे मी मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता मी याला 20 मिनटं झाकून ठेवणार आणि नंतर आपण फ्राय करायला घेऊ. चल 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 चल. तर इथे आपले 20 मिनटं झालेले आहेत मॅरिनेट करून. चला काजल रेडी. 20 मिनटानंतर आपली रेसिपी बघूया कशी दिसते आहे. ऑटोमॅटिक फ्राय झाली का बघूया. उप्स, हे बघा
मस्त ना? सुगंध ह्याचा येतो का त्याचा येतोय? त्याचा येतोय त्याचा येतोय ना? आणि ह्याचा पण येतोय. चला आता फ्राय करायचं ना. हो आता आपण फ्राय करूया. तर ह्याचा सुगंध आलाय का पूर्ण रत्नागिरीत? तर झाले. आता इकडे आपण ह्याच्यात करणार आहे ना फ्राय. हो चला तेल टाका. आधी पाणी जाऊ द्या. आता इथे आपलं तेल सुद्धा तापलंय आणि यामध्ये आपण ह्या चिकनच्या फोड्या टाकूया. आता चिकनच्या फोड्याला फोड्या यावं द्या आता. कळालं? हा पुन्हा कोणाच्या तोंडात पाणी सुटलाय दोघांचा. चला, चांगला फ्राय करून घ्यायचा आता. हा सगळा मसाला असा मस्त काढून घ्यायचा. इथे सर्व झालेलं आहे फ्राय. कसे झालेले मस्त एकदम. वा वा वा. मस्त ना. चपात्या इथे पण होत आहेत. मी पहिला जेवायला घेतोय कारण काव्याला काजल बरोबर जेवायचंय. हो ठीक आहे, तू तुझ्या काजल बरोबर जेव. इथे बघा कसं वाढणार आहे. वा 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 वा. चपाती होते, ठीक आहे. कांदा घेऊया आणि भात सुद्धा आहे. आणि भात इथे ठेवलेला आहे ना. भात मी नंतर वाढेन तुम्हाला. हा, मी पहिला चपाती आणि सर्व खातो आणि मग भात घेतोय. तोपर्यंत काजल इकडे चपात्याला भाजते. मी तुम्हाला रिव्ह्यू देतो की कसं झालंय ते. तरी आपला ताट बघा एकदम रेडी आहे. वा वा वा. आणि येतो आहे बाहेर ताट आपला चालत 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 चालत. आणि कुठे ठेवणार आहे? इकडे. ते बनवणारे पण बसलेले आहे. इकडे मी पण बसलेलो आहे. सर्वात आधी आपण टेस्ट करूया. डू नॉट डिस्टर्ब. आता मी खाणार आहे सर्व. आवडलं? बाय बाय. आवडलं ना. तर इथे माझं जेवण झालं आहे. मी तुम्हाला फक्त दाखवण्यापुरती इथे जेवलं कारण लाईट होती. मी ॲक्च्युली जेवलो तिकडेच खाली बसून. आता काव्या आणि काजल जेवते. काव्या आवडलं? वहिनीने कसं बनवलं आहे? छान बनवलं आहे. आणि ह्या टोपात भात आहे ना. हो. कांदा बिंदा घ्या. कांदा नको मला. काव्या कांदा पाहिजे? कांदा पाहिजे. तू कुठून आली? काव्याला सोडायला गेली. काटे घेऊन? सुत्र आहेत ना हे, असे अंगावर येतात डायरेक्ट. यांना भागव आहे बा, यांना खाली उतरव. टाईल्स घ्यायला आलेत वर. चला आपलं झालेलं आहे जेवण ना. आपलं झालं तर जेवण. आता आराम करा जरा. तुम्हाला बाहेर कटिंगचा आवाज येतच असेल. आणि इथे आपल्या सर्व कामगारांना चहा आणि संध्याकाळी पोहे देणार त्यांना. पोहे. मटेरियलला नमस्ते आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपण गाडीसाठी कवर आणलेलं आहे, तर गाडी पुसूया आणि चांगला कवर घालूया. गाडी बघा इथे आणून ठेवली आहे, अर्धवटच आणली आहे कारण पुढे येणार नाही. कारण आपले बघा इकडे सर्व सामान आहे ना, तर गाडी पुसायला घेऊया. त्या अगोदर आपण आपला नाश्ता करूया. आता इथे बघा आपला सकाळचा नाश्ता आलेला आहे, कांदा पोहे आणि त्यासोबत एक लिंबू, अर्धा लिंबू. आता मी खाऊन घेतो आणि मग आपण बाहेर जाऊया. आमची बुबू काय खातात आहे?
ते बघा बबू आमचे नाश्ता करतात सकाळ सकाळी. बबू काय खातोय? नाश्ता करतोय. आता गाडी कशी दिसते सांगा. मस्त साबणाच्या पाण्याने पण धुतलेली आहे आणि आपल्या साध्या पाण्याने पण धुतलेली आहे. एकदम रेडी. कव्या काय अभ्यास केला आज? काय केला अभ्यास? करतच होती तर आम्हाला बाहेर जायचं होतं ना. चला चला. इकडे तुम्ही विचाराल की आम्ही कुठे चाललोय, तर इथे आम्ही बाहेर चाललोय फिरायला नेहमीप्रमाणे. बाय बाय करते. आम्ही गाडीला चाय पाणी देतोय 500 रुपयाची मिनिमम रिक्वायरमेंट असते. आणि आज लिटर कसं 112. 500चे किती 4.5 लिटरच भरलं बाबा. आम्ही परत इकडे दाखवायला आलो होतो गॅरेजमध्ये, कारण आपली गाडी चांगली ठेवायची कधी पण आहे ना, मध्येच बंद नाही पडली पाहिजे. पेट्रोल भरला त्याला दाखवली, कारण कोल्हापूरवरून आल्यानंतर ऑलमोस्ट 300 किलोमीटर झाली आहे गाडीची रनिंग है ना. हो. आणि गाडी चांगली आहे बोलला तो, एकदम मस्त आहे. म्हणजे ते मला काहीतरी डाऊट होतं ते असं काहीतरी आतमध्ये, तर त्याला विचारलं तो बोलतो नाही बरोबर आहे तशीच असते. तर चला आता घरी जाऊया. आणि आम्ही पार्टी काय काय घेतल्या खायला काजल? फळं घेतली आहेत, संत्री आणि चिकू. आज ऑरेंजचा रेट 130 रुपये किलो होता. आणि मम्मी होती ना त्यावेळी, तेव्हा आम्ही 100 रुपयाचे 1.5 किलो घेतले होते. पण ते बोलला तो ऑरेंज वेगळे होते हे वेगळे. क्वालिटी मध्ये फरक आहे. आणि चिकू तेव्हा पण 100चे 1.5 किलो होते आणि आता पण 100चे 1.5 किलो. आणि हिला संत्री जास्त आवडतं है ना. चला जाऊया घरी. हो. नाही आता काय खायला जायचं आहे.
चला आता आम्ही चाललो कुठे? आम्ही चाललो आता पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. कुठे जायचं? एका सरळच. चला चला चला. आवाज कसला येतोय? बघा आता आवाज असा नोटीस करायचा म्हणजे गाडी पण तुम्हाला समजलं पाहिजे गाडीत काय हे आहे. ऍक्च्युली मला वाटतं पाठची डिक्की उघडी राहिलेली आहे. हो ना, आवाज येतोय बघा ना. बघा एकदा. थांब जाऊन आलो. उघडी होती काजल. आता मी इकडे आता मला एक आयडिया सुचली. इकडे पण मी आता टोप ठेवून असं ते आपण डॉग लोकांना दिलं होतं ना खायला, तसं तर करू शकतो मी है ना. हो आता गाडी आता त्यावेळी पण टेम्पोचे 200-300 रुपीज लागले होते ना आपल्याला. मस्त वाटतंय, मस्त फिलिंग येते कार चालवायची. ज्यांना रोजची सवय आहे त्यांना काय वाटत नाही, पण नवीन मारायला मस्त वाटतं. खूप मस्त वाटतं. असं वाटतं कधी नेक्स्ट टाइम कधी जाते राईडला गाडी असं वाटतं. हँड ब्रेक डाऊन, क्लच दाबून गाडी चालू, फर्स्ट गिअर टाकली, स्टेअरिंग फिरवली आणि स्मूथ पुढे. चला. मस्तपैकी काय खाल्लेलं माहिती आहे का आम्ही? मस्तपैकी आम्ही एक प्लेट पहिली पाणीपुरी खाल्ली 25 रुपीज प्लेट, आणि मग शेवपुरी खाल्ली तिने एक प्लेट, मी एक प्लेट. मस्त झाला Total संध्याकाळचा नाश्ता. 95 रुपीज. मस्त एकदम मस्त वाटलेलं. खूप दिवसानंतर खाल्ली आम्ही. आता इथे आमच्या बुबूंसाठी जेवण. सकाळी म्हणता ना त्याची हेल्थ चांगली होते. हेल्थ चांगली का नाही होणार आहे? हे बघा ना केवढं आहे. भाजी वरण भात सगळं सर्व मिक्स आहे याच्यात. दुपारची वेळ झाली बुब्बूची जेवायची. आपला तिसरा मेंबर अजून आलेला नाही, त्याचा ठेवलेला आहे. तिथे आपले बुबू बघा जेवतात आहेत, आणि त्यासोबत तुम्हाला दाखवतो इकडे कारला बघा मी काय घेतलंय. कवर घेतलंय कवर. इकडे कार पण आपली प्रोटेक्टेड आहे. इकडे आपली बाईक पण बघा. कार आतमध्ये काय नाही घेऊ शकत आहे कारण आपलं सामान आहे ना, म्हणून. आता इथे मी बघा पाणी टाकायला चाललो सर्व झाडांना, आणि इथे आपला तिसरा मेंबर पण आलेला आहे, त्यासाठी आपण ठेवलेला आहे बघा. इथे आपलं पाणी पण आलं. हा स्पेशली पाणी आमच्या झाडांसाठी असतं. इथे तुम्हाला दाखवतो बघा पाणी बघा किती स्लो येतो बघा. किती कमी आहे पाणी येतो बघा. परत पाईप आपण त्याच्यात टाकलं. आता आपण पुढच्या झाडांना पाणी घालायला लागलो. राउंड नंबर 2.